ओके. तर समटाइम पॉवर बीआय मध्ये RLS म्हणून एक कन्सेप्ट असतो. मे बी तुम्ही हा वर्ड बघसाल कुठेतरी. RLS, रोल लेवल सिक्युरिटी. ओके, व्हॉट इज रोल लेवल सिक्युरिटी? ऑब्विसली एखादा सेल्सचा डेटा आहे फॉर एक्झाम्पल, आणि सेल्सचा डेटा जर तुम्ही अनालाइज करत असाल तर मल्टिपल कंट्रीज मध्ये जर कंपनी काम करत असेल तर मल्टिपल रिजन्स मध्ये कंट्री विल बी मिनिंग द कंपनीज प्लांट्स आर देअर. ओके. तर त्या सिच्युएशन मध्ये जर सपोज फॉर एक्झाम्पल US पीपल्स आहे, त्यांना अदर रिजनचा डेटा नाही दिसला पाहिजे, ओनली और अदर कंट्रीजचा डेटा नाही दिसला पाहिजे. देन लेट्स से अदर इंडिया पीपल्स असतील तर इंडियाचे जे मॅनेजर आहेत, सेल्स मॅनेजर, दे शुड बी एबल टू व्ह्यू द डेटा फॉर ओनली इंडिया, नॉट फॉर ऑल दी अदर कंट्रीज. तर या टाईपमध्ये जर तुम्हाला सिक्युरिटी अचीव करायची असेल तर पॉवर बीआय हॅज दॅट फीचर. ओके. तर बेसिकली रो लेवल सिक्युरिटी इज अ पॉवर फीचर in Power BI, okay, that allows you to restrict the data access, okay, based on the user role and permission, whatever the roles you are going to create, based on that, okay, and what permissions you allows to that specific role. Based on that, it will filter the, meaning Power BI will filter the rows automatically, and accordingly it will show the data. ठीक आहे. तर तो पार्ट आपण बघू. जास्त नाही, 10-15 मिनिटाचाच पार्ट आहे. आणि मी सपोज डेटा लोड केला पॉवर बीआय मध्ये. ओके, इट इज फाईन, स्टील इट इज लोडिंग द डेटा. ठीक आहे. डेटा लोड केल्यानंतर वन्स यू गेट कनेक्टेड, पहिला मॉडेल पूर्ण रेडी करून घ्या. तुम्हाला जे काही व्हिज्युअल्स क्रिएट करायचे व्हिज्युअल्स क्रिएट करून घ्या. टेबल्स मध्ये काही चेंजेस करायचे चेंजेस करून घ्या. जे काही ट्रान्सफॉर्मेशन टॅक्स आपण शिकलोय सगळे चेंजेस तुम्ही करून रिलेशनशिप क्रिएट करायचे असेल तर रिलेशनशिप क्रिएट करून घ्या. ओके. तर तो पार्ट फर्स्ट यू नीड टू परफॉर्म. ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज मला टेरिटरी आणि सेल्स टेबलमध्ये जर रिलेशनशिप क्रिएट करायचे असेल तर इथले टेरिटरी की आणि सेल्स टेरिटरी की रिलेशनशिप क्रिएट करण्यासाठी आपण बघितलेलं आहे, फक्त ड्रॅग करायचं कॉलम वन टेबल टू अनदर टेबल मॉडेल व्ह्यू मध्ये ड्रॅग करायचं. ठीक आहे. इथं पण डेट टू ऑर्डर डेट रिलेशनशिप क्रिएट करण्यासाठी मी फक्त ड्रॅग केलं. इट विल क्रिएट द रिलेशनशिप ऑटोमॅटिकली. ओके. कार्डिनॅलिटी अँड ऑल एव्हरीथिंग इट विल डिफाईन इट बाय इट्स ओन. तर तुम्हाला काय जास्त असं रिलेशनशिपसाठी वर्क करायची गरज नाही. ओके. पॉवर बीआय मध्ये तेवढं फक्त तुम्हाला कॉमन कॉलम कोणता आहे तेवढं आयडेंटिफाय करून डिफाईन करावं लागतं. दॅट इज वॉट दी युअर रोल. अदरवाइज मेनी टू मेनी अँड ऑल, मेनी टू मेनी, मेनी टू वन, वन टू वन, और वन टू मेनी, दिस काइंड ऑफ रिलेशनशिप इट विल डिफाईन. क्रॉस फिल्टर डायरेक्शन सिंगल ठेवा, डबल ठेवा ॲज पर द रिक्वायरमेंट. ओके. जर तुम्हाला रिव्हर्स कॅल्क्युलेशन करायचं असेल, ओके, तर मोस्टली आपण जे कॅल्क्युलेशन कॉलम असते ते सेल्स टेबल मधून प्रेफर करतो. बट समटाइम यू मे वॉन्ट्स टू गेट द काउंट ऑफ प्रोडक्ट, तर त्या केसमध्ये तुम्ही आपण बघितलेलं क्रॉस फिल्टर डायरेक्शन बाय डायरेक्शनल कसं करायचं. तर इथे जाऊन प्रॉपर्टीज मध्ये जाऊन इथून पण तुम्ही सिंगलचं बोथ करू शकता. इट विल फिल्टर द डेटा इन बोथ द वे. आणि त्याच्यापेक्षा बेटर काय आहे, तर त्याच्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही क्रॉस फिल्टर डायरेक्शन हे फंक्शन, युजर रिलेशनशिप फंक्शन, ओके, म्हणजे एक टेम्पररी रिलेशनशिप क्रिएट करण्यासाठी जे फंक्शन आहे ते फंक्शन तुम्ही यूज करू शकता. ओके. आता फॉर एक्झाम्पल आपल्याकडे देर मे बी अ रिजन्स. ओके. फ्यू रिजन्स. किती रिजन्स आहेत? लेट्स सी. ओके. अँड region, if I say, okay, so these many regions are there, right? एक कंट्री. तर रिजन वाईज जर मला फॉर एक्झाम्पल एखाद्या रोल क्रिएट करून ऍक्सेस द्यायचा आहे,
म्हणजे दॅट पर्सन शुड बी एबल टू व्ह्यू द डेटा फॉर दॅट स्पेसिफिक रिजन ओनली. ओके, रिजन पेक्षा आपण काय करू, कंट्री प्रिफर करू. ओके, कारण युनायटेड स्टेट्स मध्ये यांनी खूप हे केलं. तर फॉर एक्झाम्पल कंट्रीसाठी मला डेटा फिल्टर करायचं. जर डेटा फिल्टर करायचं असेल तर काय करायचं, होम मध्ये या. ओके, होम मध्ये नंतर इथं मॅनेज रोल अँड व्ह्यू मध्ये, डेटा व्ह्यू मध्ये पण आहे बघा, मॅनेज रोल्स अँड व्ह्यू ॲज इज फॉर द टेस्ट. तुम्ही टेस्ट करू शकता की वेदर दी युअर फिल्टर इज वर्किंग करेक्टली ऑर नॉट. ठीक आहे, किंवा इथून पण तुम्हाला क्रिएट करता येईल. मॉडेल व्ह्यू मध्ये आल्यानंतर इथं पण तुम्हाला ते ऑप्शन आहेत, मॅनेज व्ह्यू अँड व्ह्यू ॲज. सो व्ह्यू ॲज इज ओनली फॉर टेस्ट. ओके, मग तुम्हाला मॅनेज रोल क्रिएट करा, म्हणजे रोल क्रिएट करायला इट अनेबल्स यू टू क्रिएट दी रोल्स. तुम्ही मॅनेज रोल वरती क्लिक करा. ओके, देन लेट्स से क्रिएट केल्यानंतर न्यू रोल जो काही क्रिएट करायचा तो डिफाईन करा. मी म्हटलं US. ओके, एवढाच रोल मी डिफाईन केला. अँड येस, आता फिल्टर तर तुम्हाला फॉर एक्झाम्पल कुठल्या टेबलवरती अप्लाय करायचा आहे, तो टेबल तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. राईट, तुम्ही लेट्स से टेबल क्रिएट केला, ऍड फिल्टर. आणि ऍड फिल्टर तर तुम्ही इथून फिल्टर अप्लाय केला तर ऑब्व्हियसली तुम्हाला टेरिटरी की यूज करावी लागेल. वाय, बिकॉज सेल्स टेबल डोंट हॅव रिजन और कंट्री लिस्ट. मग टेरिटरीमध्ये जा, टेरिटरीमधून इथून तुम्ही हे जो कंट्री कॉलम आहे त्याच्यावरती फिल्टर अप्लाय करा. मी म्हटलं कंट्री इज इक्वल टू, आणि लेट्स से युनायटेड स्टेट्स. युनायटेड स्टेट्स. ओके, तर नेम ॲज इट इज आहे का, लेट्स सी वेदर द नेम इज ॲज इज युनायटेड स्टेट्स. ओके, हा एक ग्रुप झाला. एक आपण ग्रुप क्रिएट केला फॉर दी रोल. त्याच्यानंतर सॉरी, नॉट इन मॅनेज रिलेशनशिप, लेट्स गो अहेड अँड क्रिएट दी एक विज्युअल, एक सिंपल विज्युअल क्रिएट करो. ओके, लेट्स से वी विल क्रिएट दी कॉलम चार्ट. ठीक है, and let's bring the product category to the okay, let's take it automatically x axis. Fine. त्याच्यानंतर तुम्ही सेल्स मधून सेल्स अमाऊंट ब्रिंग करा. लेट्स ब्रिंग दी सेल्स अमाऊंट. राईट, त्याच्यावरती ड्रॅग केलं की इट विल सिलेक्ट ऑटोमॅटिकली. तर या पद्धतीने तुम्हाला कॅटेगरी वाईज फिल्टरिंग करून मिळेल. लेट्स से आता ह्याच्यामध्ये तुम्ही कंट्री पण ऍड करा. लेट्स सी अँड आय विल गो अँड आय विल ऍड कंट्री. एक चार्ट क्रिएट होईल वेगवेगळ्या कंट्रीसाठी, आणि तुम्ही इथं जाऊन बघू शकता. इथं तुम्हाला लिजंड मध्ये दिसत आहे की ऑस्ट्रेलियासाठी कोणता कलर आहे, कॅनडासाठी कोणता आहे, फ्रान्स, जर्मनी, युनायटेड स्टेट्स साठी हा वाला कलर आहे लास्टला. त्याच्या आधी युनायटेड किंगडम आहे. आणि आपण एक रोल क्रिएट केला होता. सिम्पली आपण काय केलं होतं, एक रोल क्रिएट केला होता. आता कसं असते, हा रिपोर्ट तुम्ही पब्लिश केला सर्व्हिसवरती, आणि त्या स्पेसिफिक रोलसाठी कोणाला जर ऍक्सेस द्यायचा असेल तर आपण ते देऊ शकतो. बिफोर दॅट वी नीड टू सेव्ह द रिपोर्ट. राईट, पण सो फार माझ्याकडे सर्व्हिसमध्ये काही एवढे युजर्स नाही आहेत. ओके, दिस इज आवर डेमो ऍक्सेस आहे, तर त्याच्यामध्ये युजर्स नाही आहेत. बट इन केस ऑफ कंपनी ऑब्व्हियसली खूप सारे युजर्स असतील, आणि बेस्ड ऑन दी युजर्स तुम्ही त्याला डिसाईड करू शकता. पण कसं डिसाईड करणार, तर तुम्हाला डेटा फिल्टरेशन साठी तर आपण एक रोल डिफाईन केलेला आहे. ओके, मी म्हटलं मॉडेलिंग मध्ये आल्यानंतर इथून पण होम मध्ये पण एक मॉडेलिंगचा पार्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं मॅनेज रोल्स आहे. तर मॅनेज रोल्स मध्ये आलं तर रोल्स नवीन ऑलरेडी एक US रोल क्रिएट केलेला आहे, बट इफ यू वॉन्ट्स टू चेंज इट यू कॅन चेंज इट. ठीक आहे, आता मी म्हटलं इथं व्ह्यू ॲज, आणि व्ह्यू ॲज मध्ये गेलो. बाय डिफॉल्ट काय व्ह्यू ॲज नल आहे, नन. राईट, मी US सिलेक्ट केलं फक्त, आणि लेट मी सी. ओके, तर बघा मेसेज पण दाखवते नाव विविंग ॲज अन US. जस्ट आपण व्ह्यू ॲज केले म्हणून विविंग ॲज अन US, आणि इट विल कीप द डेटा ओनली फॉर द US कंट्री. राईट, नॉट फॉर अदर कंट्रीज. तुम्ही बघू शकता की इथून कंट्री वाईज डेटा फिल्टर पण झालेला आहे.
तर फक्त एवढाच पार्ट आहे रो लेवल सिक्युरिटीमध्ये. ओके, रो लेवल सिक्युरिटीमध्ये एवढाच पार्ट आहे की filter the data based on the user roles and permissions. ओके, तुम्हाला याच्यात अजून काही फिल्टर वगैरे ऍड करायचे असतील तर ते फिल्टर, बाकी ऑल एव्हरीथिंग विल रिमेन सेम. फक्त काय तुम्ही मॅनेज रोल्स क्रिएट करू शकता आणि यू कॅन गो अँड सी व्हॉट इज व्ह्यू ॲज. ओके, आता ही जे वे आहे, ओके, लेट मी सेव्ह दिस समवेअर. आय विल पब्लिश अँड आय विल शो यू. ओके, लेट्स सी डेमो. आय डोंट वॉन्ट डेमो. I will say RLS. Okay, row level security असंच सेव्ह कर फॉर एक्झाम्पल. Then what I will do, I will say stop viewing आणि इथून मी पब्लिश करतो. Save changes, yes. Okay. Not signed in. What is my email address then? I need to check. Okay, 1 second. Learn with Brahma on Microsoft.com. Okay. Let's see. But this is whether this is, let's see whether it works or not. ओके, ठीक आहे. तुम्हाला हे अकाउंट यूज करून सिलेक्ट करायचं. साइन इन केलं. आता मी इथून रिपोर्ट पब्लिश करू शकतो. ओके, व्हॉट आय विल डू, आय विल गो अँड पब्लिश. डेमो. ठीक आहे, तर डेमो म्हणून जो वर्कस्पेस आहे त्याच्यावरती मी हा RLS म्हणून रिपोर्ट पब्लिश करतो. लेट्स गो टू द सर्व्हिस नाव, apps.powerbi.com. ओके, आणि फॉर एक्झाम्पल मी रिपोर्ट पब्लिश केला. रिपोर्ट पब्लिश केल्यानंतर आपण सर्व्हिसवरती आलो. सर्व्हिसवरती आल्यानंतर जर तुम्ही वर्कस्पेस मध्ये आला, वर्कस्पेस मध्ये तुम्ही जर डेमो मध्ये आला, तर इथं तुम्हाला एक RLS नावाचा रिपोर्ट दिसेल, राईट? रो लेवल सिक्युरिटी. रो लेवल सिक्युरिटी. युजर डिफाइन and few data set. Okay. Data set create, okay, somewhere in the security. Okay. तर सिक्युरिटी मध्ये आल्यानंतर बघा इथे एक तुम्ही जो हे केला होता, रोल क्रिएट केला होता US, तो रोल दाखवत आहे, राईट? आणि तो रोल दिसत आहे, तर त्याच्या अगेन्स्ट तुम्ही जर इथं एखाद्या पर्सनचं नेम जे US मधून आहे, ऍक्च्युली सपोज US सेल्सचा मॅनेजर आहे, त्याचा नेम इथं टाकला, तर फॉर एक्झाम्पल इथं माझ्याकडे अदर युजर्स नाही आहेत, सो आय वॉन्ट बी एबल टू पुट और आय वॉन्ट बी एबल टू ऍड द नेम. पण तुम्ही जर हे फीचर इम्प्लिमेंट केला, तिथं ज्याचा ईमेल ID टाकचाल त्याला फक्त त्यानं इथं येऊन जर सर्व्हिसवरती येऊन हा रिपोर्ट क्लिक केला, तर डेटा विल बी व्ह्यूड फॉर ओनली US. ओके, नॉट फॉर अदर कंट्रीज. तर ऑटोमॅटिक फिल्टरिंग होत. आणि असं वेगवेगळ्या कंट्रीसाठी, वेगवेगळ्या रिजनसाठी, वेगवेगळ्या स्टेटसाठी तुम्ही रो लेवल सिक्युरिटी अचीव करू शकता. ओके, दिस इज व्हॉट युअर रो लेवल सिक्युरिटी. सिंपल कन्सेप्ट आहे रो लेवल सिक्युरिटी म्हणजे काय. तर ऑब्व्हियसली सगळा ज्यावेळेस रिपोर्ट रेडी असेल आणि ज्यावेळेस तुम्ही फायनली पब्लिश करायला जातात, त्यावेळेस तुम्हाला रोल्स क्रिएट करून डेटा, हू कॅन व्ह्यू दी व्हॉट डेटा यू कॅन डिफाईन, दॅट इज व्हॉट दी, म्हणजे डेटा सिक्युरिटीसाठी, म्हणजे डेटा कॉन्फिडेन्शियलिटी मेंटेन करण्यासाठी वगैरे रो लेवल सिक्युरिटी यूज केलं जातं. Obviously, row level security helps to organization to ensure the data security, right? And maintain the compliance by controlling access to the sensitive information. Unnecessarily, the information आहे, for example, other countries, तर ते
अदर पर्सन्सला दिसणार नाही. सो इट इज गिविंग अस दॅट काइंड ऑफ फीचर ऑल्सो. एवढाच फीचर आहे रो लेवल सिक्युरिटी टू सिक्युअर द डेटा. ओके, तर हाऊ इट वर्क्स दॅट इज डिफरंट पार्ट. तर आपण ज्यावेळेस रोल्स क्रिएट करतो, ओके फॉर एक्झाम्पल मी म्हटलं मॅनेजर रोल, आणि इथे युएस रोल क्रिएट केला, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर टेरिटरी वाईज मी इथे फिल्टर अप्लाय केला युनायटेड स्टेट्सला. राईट, युनायटेड स्टेटला मी फिल्टर अप्लाय केला, इट इज फाईन. तर इंटरनली ज्या वेळेस मी इथं आलो आणि मी म्हटलं व्ह्यू ॲज युएस, ओके फॉर एक्झाम्पल, तर काय होतं, तर इट विल गो अँड चेक फॉर दी टेरिटरी इज इक्वल टू युएस. ओके, तर फिल्टर इंटरनली डेक्स असं अप्लाय होतं, आणि जिथं जिथं युएस आहे तिथं ट्रू रिटर्न होतं, आणि वेन एव्हर देर इज अ ट्रू it will return that row, or that row will be shown to the user, otherwise that row will not be shown to the user. Okay, everything is happened behind the scene, आपण ते बघू शकत नाही. Okay. पण ट्रू आणि फॉल्सच्या बेसिस वरतीच फिल्टर अप्लाय होतो, जसं नॉर्मली आपलं फिल्टर अप्लाय होतं तसंच. ठीक आहे, एवढंच होतं अबाउट दी रो लेवल सिक्युरिटी.